माझ्या मैत्रिणींसाठी अत्यंत उपयुक्त 12 टिप्स। नंबर 1, वांगच्या डागावर तुरटी अतिशय उपयोगी आहे। अर्धे केळ मॅश करून 2-3 थेंब लिंबाचा रस घालावा, त्यातच तुरटीची पावडर घालून फेस पॅक तयार करावा। चेहऱ्यावर 20 मिनिट ठेवून सुकल्यानंतर स्वच्छ धुवून टाकावे, यामुळे काही दिवसातच वांगचे डाग गेलेले दिसतील। नंबर 2, मेहंदी केसांना लावत असाल तर भिजवताना मेहंदीमध्ये लिंबाचा रस मिक्स करावे, यामुळे केस गळती कमी होऊन केसातील कोंडा नष्ट होतो आणि केस मोकळे होतात। नंबर 3, केसांना घरीच हेअर स्पा करण्यासाठी पातेल्यामध्ये 2 टीस्पून तांदळाचे पीठ घेऊन त्यात 1 कप पाणी घालावे। हे मिश्रण गॅसवर ठेवून त्यात 1 टीस्पून जवसबी घालून शिजवावे। उकळी आल्यानंतर हे गाळून घ्या। आता ही क्रीम स्टोअर करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता। नंबर 4, हे मिश्रण केसावर लावते वेळी लिंबू अवश्य पिळावे आणि मिक्स करून केसाच्या मुळाशी लावावे। तासभर केसावर ठेवून नंतर स्वच्छ धुवून टाकावे, यामुळे तुमचे केस सिल्की शाईन चमकदार होईल। नंबर 5, उन्हाळ्यामध्ये अनेक प्रकारची रस आपण पितो, यामध्ये संत्रीचा रस अवश्य प्यावे, यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते। तसेच व्हिटॅमिन सी संत्रीमध्ये भरपूर प्रमाणात असल्याने तरुण दिसाल। नंबर 6, डोळ्यामधून सारखे पाणी येत असल्यास सकाळी रिकाम्या पोटी बदाम 1 टीस्पून बडीशेप सोबत खावे, यामुळे आराम होईल। नंबर 7, केसाच्या आरोग्यासाठी कढीपत्त्याची चटणी करून खावी आणि चटणीमध्ये थोडे काळे तीळ टाकावे, यामुळे अकाली पांढरे केस होणे थांबण्यासाठी मदत होते। नंबर 8, एरंडेल तेलामध्ये 2 टीस्पून मेथी पावडर मिक्स करून केसाच्या मुळाशी लावावे, यामुळे केस काळे होऊन मजबूत होतात। नंबर 9, चेहऱ्यावर पिंपलचे डाग घालवायचे असल्यास कोरफड जेलमध्ये हळद मिक्स करून लावल्याने कायमचे डाग जातात। नंबर 10, अचानक डोकं दुखत असल्यास लवंगाचा वास घेतल्याने डोकेदुखी थांबते। नंबर 11, ओठावरती दररोज लिपस्टिक लावल्यास ओठ काळे पडतात। लिपस्टिकमध्ये केमिकल असल्याने ते आपल्या पोटात सुद्धा जाते, यामुळे गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर करावा। मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार। व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा। तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या मीनाताई किचन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील। धन्यवाद।